रामराम मंडळी, आमच्या बंधूंच्या गोमातेची चालली होती शिफ्टिंग, कारण आमच्या बंधूंनी नवीन मुक्तगोठा बांधला होता. हा आहे आमच्या बंधूंचा मुक्तगोठा. मुक्तगोठ्याची कलशपूजा केली. त्यानंतर आम्ही जनावरांस पिण्यासाठी पाणी भरले. पाणी भरत आले होते. मग मी निघालो मोटर बंद करण्यासाठी. मोटर बंद करायला जाता जाता माझ्या गाडीचे टायर झाले पंक्चर. त्यानंतर मी घरीच पंक्चर काढले आणि आपल्या ट्रॅक्टरला डिझेल पाजले. डिझेल पाजून झाल्यानंतर मी आणि रविदादा निघालो ट्रिपा मारायला. त्यानंतर मी गेलो शेतात आणि डाळिंबाच्या बागेची पडताळणी केली. आपला डाळिंबाचा बाग हा चांगल्या प्रकारे उमलला होता. आमच्या बंधूंच्या सौर जवळ चालू होते नवीन विहिरीचे खोदकाम. मग त्यांनी सौरच्या प्लेटा फुटावू नये म्हणून जुगाड केले. त्यानंतर मी गेलो विहिरीचे खोदकाम बघण्यासाठी. अशा प्रकारे आपला आजचा ब्लॉग येथे समाप्त होत आहे.